कॅम्पसाईटवर प्लास्टिकच्या खूप बाटल्या जमतात. त्यांचं काय करता येईल याबद्दल मी इन्स्टा स्टोरी टाकली होती. त्यात अनेकांनी भन्नाट कल्पना शेअर केल्या. त्यापैकीच एक, या बाटल्यांपासून कचऱ्याचा डबा बनवायचं ठरलं. पुरानो, या शनिवारी एंट्री आहे तुमची. वा, अरे का नाही, तू बघितला का व्हिडिओ? नाही, असं कसं? आणि ह्याला मिळालं, तुला नाही मिळालं? आज सकाळी छान कलर दिलेला आहे लाकडाला, आता सुकतोय. पुष्करने कलर दिलाय मस्त. काय काम करणार आहेस? गवत कापायचं आणि बेस्ट. बरं, हा बसला, असे घेऊ या सारखा थोडे. तो मोठा साहेब सर इकडे घ्या, आम्हाला नाही जायचं. या की नाही, त्याला उठायला नाही, तो मोठा साहेब आहे का? तो ऍक्टिंग करतो ना अक्षयची. या यार, असं काय दोस्त आहे तुमचं? या बरं, सांगा इकडनंच. मग तुम्ही दिसणार नाही, छोटे दिसणार. पुढे तर या. हा, सांगा काय प्लॅनिंग? चुलकोडी पेटवली, विजली नाही? बरं बरं, ठीक आहे, चला बनवूया. हे बघ, काय करायचं, अशी पकडली, आरपार मारली, ठेवून दिली. मुलं जमली, कचऱ्याचा डबा कसा बनवायचा यावर चर्चा झाली आणि एकत्रितपणे काम सुरू झालं. आपण ना आधी अंदाजे किती मोठा डबा हवा. थोडा मोठा घेऊया, अजून मोठा लागेल है ना, आपला कचरा एवढा असतो. आणि ते माप आपलं काय कॉमन व्हायला पाहिजे. त्याने घेतलं ना, कळलं का? तेच किती झाल्या? 12चं करूया का? करू प्या. सो पहिला रिंगण. सो फायनली जे डस्टबिन बनवायचं आहे त्याची बेस लेअर तयार झालेली आहे 15 बाटल्यांची. आता ह्याच्या 4 मारूया ना अशा. अंदाज घे. हा, बरोबर आहे. या बरं. जास्त जमत नाही. हां, एवढं नको जास्त, कमी घे. हां, ठीक आहे. सर मी एंड लॉक करतो. झाल्या 15 झाले का? बसतंय का? तार वाकवा लागते. बसले का? एक बसले का? हां, घ्या तिसरा. असं दे रे, दोस्त आहे आपला, आहे का नाही? काय रे, सांगा स्टोरी. धावत पळत गेलात पुढं. आम्ही सायकल इथून गेलो,
तिथे याने विचारलं ऊस घेऊ का, तो म्हणतो हा. आम्ही मागून गेलो, तो लगेच बोलायला लागले. किती आणले? ट्रॅक्टर वाला त्या तिथंच थांबेल होता बा. इथं आले वाचून. किती आणलेत? 2 कांड्या. मला सोडलेलं त्या की सोडलेलं नाही, खराब आहे. ते कोयत्याचे लागले. बस तुम्ही जेवून आले ना? आता बाकी जेवण, बाकीची पोरं जेवून आली. मग जेवून पॉल जाऊया का आधी जाऊया? आधी जाऊया का जेवून जाऊया? तुम्ही सांगा, तुमच्याबरोबर आहे, तुमच्या टीम मध्ये. तर आज मुलांनी, शाळेला सुट्टी आहे मुलांच्या कोरोनामुळे, मुलं येतात इथे मस्त रमतात. म्हणजे काहीतरी करूया. 45 बाटल्यांमध्ये त्यांनी एक डस्टबिन बनवलेलं. आता हे डस्टबिन असं बांधायचं आहे की दिगूच्या हाती न लागलं पाहिजे. दिगू म्हणजे इकडचं कुत्र, तो जे उचलेल ते घेऊन जात आणि सावध बसतो. लय नुसकान. आम्हाला आता सेल्फी काढायची, त्यामुळे याला व्हायचं थांबा फोटो घेऊया. राहू बे फोटोला. ए लांब लांब हो व्यवस्थित. हा अशा स्टाईल मध्ये हाताची घडी बिडी घालून रे. अरे ना ते नाही तर बाहेर जातील फोटोच. हा प्लॅनिंग सांगा. कुठं आता? हाय कुठं? कुठं? हा खोल आहे. बरं चला बघून येऊ किती खोल आहे. मारा उड्या. मार उडी. खोल कुठं आहे? खोल आहे. ते कोणाला पोहता येतं? थोडं जा चालत बघू. खोल किती आहे बघू ना. काय खोल नाही. आणि बाजूला हो. चला आता चड्ड्या नाही घातल्या. कुठे चुकवणार चड्ड्या? काल आम्ही ना इथं खाली गेलो, तरी मी वल्ली याने काय केलं असेल, रस्त्यात आडून पसरली आणि खूप गाडी आली तरी पण काय आलं? काय घाबरायचं त्यात आहे की नाही? सांगा काय उद्या काय करायचं आहे? उद्या बोट बनवून बोट इथं बनून चालली, इथं पाण्यात ठेवली ना, ते असं जाळं ते केलं ना, असं काडकीला असं लटकायचं, असं पाण्यात सोडायचं. किती बाटल्या लागतील बोटीला? तरी 20-30 लागतील. बर मोठी बनव ना. 100 बाटल्यांची बोट बनव. ठीक आहे. काय ठरलं? वडी बनवायची. हा वडी बनवायची. तू सांग. इकडून तिकडून लाकडं लावले ना, मग बॉटलीने चिटकावून घ्यायचं.
मग त्याच्यावर पाण्यावर 4 बॉटलच पाण्यावर टंगत मग यांची तरंगल ना पाण्यावर मग होईल बरोबर. होईल. सर एक आयडिया आहे बा. अशा बॉटल्या घ्यायच्या, एक सरळ काठी घ्यायची, तारेला गुट मारायचे आणि वरतून पॅक करून टाकायचे, एक एक अशी घ्यायची जुळून. होईल ना? होईल सर. काठी कशी पाण्यावर तरंग जाते. होऊन जाईल. तुला काय वाटतं? होय सर. तू आता 4 बाटल्यांवर काय करून आला? 4 बॉटल्या तिथंच ठेवले. काय? उद्या जाय. नाही काय काय प्रयोग काय केला? इथं 4 बॉटल्या चराटांनी वाढल्या. एक इकडून टाकली, 2 इकडून टाकल्या, 2 इकडून टाकल्या आणि असं असं तरंगला. हो. अरे ही पोरं ह्यांना सांगितलं ग्लू लागतो, हे लागतं, ते लागतं, तर नाही, ह्यांना ह्यांच्या डोक्याने बोट बनवायचे. आता काय बनवून देतो त्यांना, बघू तरंगते का. तरंगली तर तरंगली, नाही तर कुठं पोरं बुडणार आहेत. हा, खाली पडले तर उभे राहतील आहे की नाही. हा, पाय लागतं ना खाली. हा मग ठीक आहे, चला घ्या बनवायला. मुलांनी कचऱ्याचा डबा बनवला. तो बघून त्यांना एवढा उत्साह आला की आता त्यांना बाटल्यांची बोट बनवायची. हे आम्ही आता होडी बनवून राहिलोय. ही आयडिया पुष्करला आली होती. आता आम्ही बनवून राहिलो. आता आमचं खायचं झालंय. आता थोड्याच वेळात आम्ही तिला स्विमिंग करायला नेऊ. आता आम्ही चालू स्विमिंग पूल बोट घेऊन. हा, काय प्रयोग झाला सक्सेसफुल? कुठच्या साईडला बसणार? ह्या साईडला बसणार. तार नाही लावली आहे ना अजिबात? हा, मग लागणार नाही. ते लाकूड फक्त सांभाळून. ठीक आहे, चला जाऊ द्या. पोरांनी आज पराक्रम केलाय. सकाळपासून त्यांनी होडी बनवली. त्यांच्याच तोंडून अनुभव ऐकूया. सांगा. सांग. आम्ही मगाशी होडी बनवली. त्याची हे लाकडं ती आम्ही तळ्यामध्ये नेली. ती याला बसवून आली. ती अर्धी मोडून गेली. आता याला पुन्हा बसवलं, ती डॅक गेली. मग आम्ही तिथे लाकडं काढून आणलेत आणि उद्या बाटले ठेवलेत तिथं आम्हाला पोहायला. आता आम्ही चहा पितोय. सांग, अनुभव सांग. बसलास तेव्हा कसं वाटलं? सांग की. त्याला हसल्यासारखं झालं. बसलो, थोडासा दूर गेलो, मध्ये कापली. हा, सो आजचा कार्यानुभव पोरांचा फेल गेलेला आहे. आता उद्या बघू काय उचापत्या करतात.